योच्चै प्रणय वसति प्रेयसीभ्योऽपि राधा कुण्डं चास्य मुनिभिरभितस्तात्रिकेव व्यधायि यत्प्रेष्ठैरप्यलम् असुलभं किं पुनर्भक्तिभाजाम् तत्प्रेमेदं सकृदपि सरहस्नातुराविष्करोति कृष्णस्योच्चैः प्रणयवसति प्रेयसीभ्योऽपि राधा कुण्डं चास्य मुनिभिरभितस्तादृगेव व्यधायि यत्प्रेष्ठैरप्यलम् असुलभं किं पुनर्भक्तिभाजाम् तत्प्रेमेदं सकृदपि सरहस्नातुराविष्करोति. 11वा श्लोक असत नव्या उपदेशामृतांतू आणि ह्या श्लोक 11वा श्लोक म्हणजे अंतिम श्लोक. भक्तिविनोद ठाकूर यांनी उपदेशामृतारी एक सुंदर टीका बरयल्या. तातूंत ते म्हणतात की उपदेशामृतांतल्या ज्या पहिल्याच्या जे 7 श्लोक असती ताचो विषय म्हळ्यार वैधी साधन भक्ती. मागीर जे 8वा श्लोक आसा ते रागानुग साधना भक्ती, नाम रूप चरितादि सुकीर्तनानुद्य. आणि 9, 10 आणि 11 ह्या 3 श्लोक अंतिम श्लोक त्याचा विषय म्हळ्यार भाव आणि प्रेमभक्ती, भावभक्ती आणि प्रेमभक्ती. आता तुम सगळ्यांक गोष्ट आसा की उत्तम भक्ती प्रथम श्रेणीच्या भक्तीक 3 स्तर असतात. पहिलं स्तर म्हळ्यार साधन भक्ती, दुसरं भाव भक्ती आणि तिसरं प्रेमा भक्ती. साधन भक्ती मला कळलंय साधन आणि साध्य. साध्य म्हळ्यार परिपूर्णतेची अवस्था, सिद्धी अवस्था. आणि सिद्धी प्राप्त करूक साधन करची गरज असता. साधन करून मागीर साध्य प्राप्त जाता. खंयच्याय क्षेत्रांतून कोणाकय क्रीडा किंवा कसले टायपिंग करचे कोणाकय अभ्यास करू लागता, प्रॅक्टिस करता. ते करून मागीर हळूहळू हळूहळू हळू तातूंत परिपूर्णता तो प्राप्त करता. आणि मागीर इतू जोरान टायप करता की ताका पळोवची पण गरज नसता. तशी दोळे बंद करून तो ताका बोट घालता ती टायपरायटरा बरी आणि ते चलता. पण पहिले दोन तशें जायना. ते पहिले चिके प्रयत्न करता, अभ्यास करता लागता. त्या अभ्यासाक आमी साधना म्हणटा. ते साधना आणि साध्य. साधनाच उद्देश केल्लें साध्य प्राप्त करची, सिद्धीची अवस्था ताका साध्य म्हणतात. तरी पहिलं साधना भक्ती म्हळ्यार अभ्यासात स्तर असता. त्या स्तरांत तू परिपूर्णता आम्ही प्राप्त केलेलं नसता. आणि साधना करून मागीर अंतिम आमगेल उद्देश जो असता तो साध्य भक्ती म्हळ्यार प्रेमा भक्ती. आणि भाव भक्ती जो आसा तो मदलो स्तर असता. साधना भक्ती संपून ज्यावेळी आम्ही प्रेमा भक्तीचे एकदम लागी येतात त्यावेळी ते भावभक्ती स्तर असता. आणि साधना भक्तींतूय दोन प्रकाराचे म्हणजे 2 वर्ग असतात. एक म्हळ्यार वैधी साधना भक्ती आणि दुसरं म्हळ्यार रागानुग साधना भक्ती.
वैधी साधन भक्ती म्हळाकल्ले वैधी म्हळ्यारी ज्या विधीवर आधारित असतात. विधी म्हळाकल्ले नियम, विधी आणि निषेध. आम्ही खंयच्या डॉक्टराकडे वताती आणि डॉक्टर आमगेल आमकां तपासून मागीर कल म्हणटा ती तुम्ही हे कराती अशी अशी खायाती अशी अशी वखद घेयाती आणि ह्या तुम्ही करू नका ती ह्या कोरणे त्या कोरणे अशें करून आमकां ते नियम सांगतात. नियम दोन प्रकाराचे असतात, विधी आणि निषेध. विधी म्हळ्यार आमकां कसलं कोरका आणि निषेध म्हळ्यार आमी कसलं कोरणे. त्यामिती आमगेल्या वैधी साधन भक्ती म्हळ्यार त्या नियमावर आधारित असता. म्हळ्यार आमकां तितलं स्वाभाविक आकर्षण नसता श्रीकृष्णाच्या प्रती, जाल्यार आमगेल मनांतू श्रद्धा असता. ओम विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले विमति भक्ति वेदांत स्वामी नाम नमस्ते सरस्वती देवी गौरवाणी प्रचारिणी निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशकारिणी
जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौरा भक्तवृंद जय श्री कृष्ण प्रभु नित्यानंद श्री अद्वैत शिवासादि गौरा भक्तवृंद हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम राम
Krishna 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 Hare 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 Rama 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 Hare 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 Krishna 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 Hare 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 Rama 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 Hare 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 Krishna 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 Hare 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 Rama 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 Hare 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 Krishna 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 Hare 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 Rama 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 Hare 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 Krishna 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 Hare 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 Rama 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 Hare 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 Krishna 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 Hare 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 Rama Rama Hare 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 Krishna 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 Hare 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 Rama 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 Hare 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 Krishna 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 Hare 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 Rama Hare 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 Krishna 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 Hare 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 Rama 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 Hare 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 Krishna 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 Hare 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 Rama Rama Hare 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 Krishna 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 Hare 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 Rama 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 Hare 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 Krishna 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 Hare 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 Rama Rama Hare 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 Krishna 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 Hare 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 Rama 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 Hare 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 Krishna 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 Hare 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 Rama Rama Hare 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 Krishna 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 Hare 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 Rama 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 Hare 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 Krishna Hare Rama Hare Hare Krishna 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 Hare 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 Rama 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 Hare Hare
Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Rama Rama, Hare Hare. Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Rama Hare Hare. Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Rama Rama, Hare Hare. Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Rama Hare Hare. Jaya Radha Madan Gopal Radha, Madan Gopal Radha. Jaya Radha, Radha, Radha. Jai Radha Gopinath Radha, Gopinath Radha. Jaya Radha, Gopinath Radha, Gopinath Radha. Jaya Jagannatha, Jagannatha, Baladeva Jaya Subhadra. Jaya Jagannatha, Jagannatha, Jaya Subhadra. Jaya Gaura Nitai, Gaura Nitai, Gaura Nitai, Jaya Gaura Nitai. Jai Gauranitai, Jai Gauranitai, Gauranitai, Jaya Gauranitai. Prabhupada, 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 Jaya Jaya Prabhupada. Jaya Jaya Prabhupada, Prabhupada, Jaya Jaya Gurudev, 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 Jaya Jaya Gurudev. Jaya Jaya Gurudev, Gurudev, Jai Gaur Premanande. Hari Hari Bol. हरिनाम संकीर्तन की Jai लील प्रभुपाद की Jai अनंत कोटि वैष्णव वृंद की Jai. हरे कृष्णा। हरे कृष्णा मुरलीधर प्रभु जी। हरे कृष्णा प्रभु जी, क्लियर है प्रभु जी। क्लियर ऐकत नाही वय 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 स्टार्ट करूया। वय. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः। श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदाङ्कितं। वन्देऽहं श्रीगुरुः श्रीयुतापदकमलं श्रीगुरुं वैष्णवांश्च श्रीरूपं साग्रजातां सहगणा रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनासहितं कृष्णचैतन्यदेवं
श्री राधा कृष्ण पादां सहगणा ललितां श्री विशाखान्वितांश्च हे कृष्णा करुणा सिंधु दीनबंधो जगत्पते गोपेश गोपिका कांत श्री राधा कांत नमोस्तुते तप्त कांचन गौरांगी श्री राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये वाञ्छाकल्पतरुभ्यश्च वा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः। जय श्री कृष्ण चैतन्य प्रभो नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे कृष्ण। आज आम्ही हे माळेवरी कशी आम्ही जप करतोय ताजे बद्दल आम्ही समजून घेवचा प्रयत्न करूया आणि ताजे बरोबर जपाचे इम्पॉर्टन्स कसले हरिनामाचे इम्पॉर्टन्स कसले ताजे बद्दल बी आम्ही समजून घेवचा प्रयत्न करूया आणि हरिनाम घेतले ना आमकां कसले बेनिफिट मेळटा ते आम्ही शास्त्राच्या आधारानं हे हरे कृष्ण मंत्राचे आम्ही कसले कतर म्हणटा ताजे आवश्यकत कसले ताजे बद्दल आम्ही समजून घेवचा थोडा प्रयत्न करा ताजे बरोबर आता माधवी लीला एक राउंड जप करतात 2 राउंड जप करतात ताजे बरोबर कोणी जप बीड बॅग घेऊन बसले असतरी त्यांनी जप करीत बरोबर नाही जाल्यार त्यांनी ऐकूच हाडना बसून नाही जाल्यार मनांत बी म्हणीत बीड बॅग हातांत ना हरे कृष्ण। सर्व भक्ताले आशीर्वाद घेऊन आयचे हरिनामाचे विषय सेशन चाल करता। हे जे हरे कृष्ण माळा अंतु 108 ऑस्पिशियस नंबर म्हणी आसाची हे म्हणींतू आम्ही फर्स्ट जो स्टार्ट करताची तेन्ना हे 2-3 बोट मात्र आम्ही यूज करता आणि हे बोट सेकंड बोट जे आसा ते आम्ही हे माळेक लावचाना म्हणून आम्ही ताका हे गोमुख थैलींतू ताका भायर दवरता ताका टच जावचना तसल्याक म्हळ्यार हे अपवित्र म्हणून मानलेले आसा तसल्याक कोणाक आमी कोणाली चूक दाखोवच्याक कोणाक हे करता आमी हे बोट जास्त यूज करता ताजे खातीर हे आमी जप माळेक ताका निषेध केल्लो आसा म्हणून आमी ताका आमी भायर दवरता। तशीच आमी एक हरे कृष्ण मंत्र संपूर्ण म्हणताना एक माळेवर आमी पूर्ण मंत्र कंप्लीट जाल्या नंतर आमी दुसरे माळेक वतात दुसरे मणीक वतात कशे हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे हरे अशी एक मणी कंप्लीट पूर्ण मंत्र म्हणल्या नंतर आम्ही दुसरं मणीक वतात थंय दुसरं मणीक म्हणीत गेल्या नंतर थंय बीची पूर्ण हरे कृष्ण मंत्र जाल्ले नंतर आम्ही
तिसरं माणिक का हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे हरे अशीची आम्ही कंप्लीट जे 108 जो माळा झाल्यानंतर आम्ही 108 मंत्र झाल्यानंतर आम्ही लास्ट मणिक येऊन पावतो. लास्ट मणिक येऊन पावल्यानंतर आम्ही ते मेन जो बीड असा जो मेन जो मणी असा ताका आम्ही क्रॉस करतना आता आम्ही लास्ट मणी येऊन पावल्यानंतर ताका आम्ही क्रॉस करनाशिन ताका फिरून घेऊन टर्न करून परत आणि ते तेच लास्ट मणी तुला सुरुवात करता आम्ही हरे कृष्णा ही लास्ट मणी आम्ही हांगच्यान सुरुवात केली. आता लास्ट म्हण आयली हांगा ती लास्ट म्हण आयली नंतर आम्ही ताका क्रॉस करच्या नाश क्रॉस करनाशिना परत तेच म्हणीच्यान परत स्टार्ट करता रिव्हर्स घेऊ का हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे नंतर दुसरे म्हण हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे अशी हे पुरा 108 वेळे आम्ही मंत्र जप करताची ताका आम्ही सांगताची एक माळा कंप्लीट झाली म्हणून अशी प्रभुपादाना आमका मिनिमम 16 माळा दिवसाक तरी करका म्हणून सांगितलं असा. पहिले भक्ती सिद्धांत सरस्वतीनं गवडीय मठ स्टार्ट केले त्यांनी कंपल्सरी दिवसाक 64 राऊंड करका म्हणून सांगितले पण आता कलियुगांत लोकांक टायमाचे अभाव असल्यात निमित्त प्रभुपादानं हे 64 तुलाना मिनिमम 16 राऊंड तरी तुम्ही करायचे ताका 2 तास लागतात म्हणून प्रभुपादानं आमगेलवर कृप करून मिनिमम 16 राऊंड तरी करतात प्रभुपादानं आमकां सांगितलं असा आणि ते आम्ही आजी तुमका एक 2-3 राऊंड आम्ही ऑनलाईन आरे करून करच्या प्रयत्न करताची आमका मुरलीधर प्रभूंनी आदेश दिल्याप्रमाणे आणि हे तुम्ही बी आमगेल बरोबर जप करीत जप माळ घेऊन बी करीत माळ हातांत नांजले तुम्ही आमगेल बरोबर रिपीट करीत हरे कृष्ण. नमो विष्णुपादाय नमो विष्णुपादाय कृष्ण कृष्णाय श्रीमद् भक्तिवेदांत स्वामी नमस्ते सरस्वती देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि नामाचार्य श्री हरिदास हरे कृष्ण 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 हरे कृष्ण मंत्र म्हणताना चैतन्य महाप्रभू आणि तांगी पंचतत्वाचे नाम आम्ही कसला घेतात की म्हणाले आम्ही जे जप करताना कसले अपराध जावच्या शकता आमगेल मन आणतो कसले विचार येऊच्या शकता ते अपराधांतून आमका राक्षिक तरी भगवंताले आम्ही पंचतत्वाचे आम्ही आश्रय घेतात सुरुवात करतील पहिले ताजे खातीर आता जे चैतन्य महाप्रभू ते पंचतत्वाचे मंत्र म्हणले असा जय श्री कृष्ण चैतन्य प्रभू नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद हे पंचतत्व मंत्र ताजे नंतर हरिदास ठाकूराला नाव घेतल्यारी आमकां तांगेल थोडा कृप प्राप्ती जाता कसला की हरिदास ठाकूर हे नामाचारी म्हणून तांकां चैतन्य महाप्रभूना पदवी दिल्ली आसा कसला की म्हणटानी 24 तास हरिनाम जप करता आशिल्ले दिवसाक 92 राऊंड जप करता आशिल्ले ताजे खातीर तांकां हरिदास ठाकूर म्हणून तांकां सांगिल्लें आसा तांगेल बीचे आमी नाव घेतल्यारी जप करताना आमकां जपान तू ओके मन कॉन्सन्ट्रेट करच्याक साध्य जाता. हरे कृष्ण. हरे कृष्ण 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 हरे राम राम
हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे कृष्ण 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 हरे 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 राम राम हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे कृष्ण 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 हरे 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 राम राम हरे हरे कृष्ण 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 हरे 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 राम राम हरे हरे कृष्ण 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 हरे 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 राम राम हरे हरे कृष्ण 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 हरे हरे राम राम हरे हरे कृष्ण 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 हरे हरे राम राम हरे हरे कृष्ण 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 हरे हरे राम राम हरे हरे कृष्ण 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 हरे हरे राम राम हरे हरे कृष्ण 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 हरे हरे राम राम हरे हरे कृष्ण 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 हरे हरे राम राम हरे हरे कृष्ण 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 हरे हरे राम राम हरे हरे कृष्ण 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 हरे राम राम हरे
हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम राम हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम राम हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम राम हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम राम हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम राम हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, प्रभुपाद की जय। हरे कृष्ण। हरे कृष्ण। आता मी हे हरे कृष्ण जप ऐकले कसे आम्ही हरे कृष्ण जप करताय,
अशी एक माळ आता माधवी लिलान केली. तशीच आम्ही दिवसाक 16 माळा मणीवर करका म्हणून प्रभुपादान आमकां सांगिल्लें आसा. पण हे हरे कृष्ण मंत्राची आम्ही कित्याक करता आणि हरे कृष्ण मंत्राचे करच्या इम्पॉर्टन्स कसले म्हणून आम्ही थोडे आज ऐकूचा प्रयत्न करा. प्रभुपादांक सप्टेंबर 8 1966 अंतू न्यूयॉर्क अंतू प्रवचन दिताना एक प्रश्न आयिल्ले. त्या प्रश्नांतू ताणें विचारले की एक भक्तांनी हरे कृष्ण महामंत्राचे अर्थ कसलो कसल्याक जप करता. ताका प्रभुपाद सांगता की हे हरे कृष्ण जे महामंत्र आसा हे एक भगवंताला अवतार. कशे अवतार तो दिव्य ध्वनी. प्रभुपाद म्हणता की ट्रान्सेंडेंटल साऊंड व्हायब्रेशन रूपारी भगवंताने अवतरण केला. डिसेंडेड फ्रॉम स्पिरिच्युअल स्काय म्हणून प्रभुपाद सांगता. हे स्पिरिच्युअल स्काय आध्यात्मिक लोकांतुलान एक नाम रूपारी भगवंत हे पृथ्वी लोकार हे भौतिक लोकारी आयले. कलिकाले नाम रूपे कृष्ण अवतार म्हणून चैतन्य महाप्रभून पण सांगितलं असा. आणि हे दिव्य ध्वनीचं भगवंताला अवतारू आणि हे म्हणून हे नावाक सांगितलं असता. तितून हे नावांक आणि स्वयं भगवंताक कसलेची अंतर ना म्हणून चैतन्य महाप्रभू पण सांगतात. कलिकाले नाम रूपे कृष्ण अवतार. भगवंतानी हे नाम रूपारी हे कलियुगांतू अवतार घेतला असा म्हणून सांगितलं. भगवंतानी भगवद्गीतेंतू सांगितलं असती म्हळ्यार हे आमगेले शरीर असा. शरीरा बरोबर आत्मा असा. आत्मा आणि शरीर दोन्ही मेन आसा आमगेले शरीर. आणि आम्ही जे काही करताची ते केवळ आम्ही शरीरा खातीर करता. आत्मा खातीर आम्ही कसं करतात म्हणून प्रभुपाद खंय गेल्यार तांणी हेच प्रश्न विचारचे. आम्ही आत्मा खातीर कसं करतात. आणि भगवद्गीतेंतू कृष्णाने सेकंड चॅप्टरांतू कंप्लीट भगवद्गीते आत्मावर दिल्ले आसा. आणि कंप्लीट नॉलेज भगवद्गीतेचे केवळ दुसऱ्या अध्यायांत दिल्ले आसा. तिसऱ्या अध्यायांतून अर्जुनाला प्रश्न एक खाली कृष्ण उत्तर दिता आसा. ऑलरेडी सर्व 18 अध्यायाचे नॉलेज सेकंड चॅप्टरांत ऑलरेडी कृष्णान दिल्ले आसा. त्याची विस्तार करून दुसऱ्या अध्यायांत कृष्ण सांगता आसा. हांगा कसं म्हणतात देहिनोस्मिन् यथा देहि कौमारम यौवनम जरा तथा देहांतर प्राप्ती धीरस्तत्र न मुह्यते. आम्ही हे शरीर आमगेले चेंज जायत आसता. पण आत्मा ताका केन्नाची मरण ना म्हणून कृष्णान हांगा सांगिल्लें आसा. हे देह तो आत्मा तागे कर्मा अनुसार सून वेगवेगळे प्रकारचे शरीर धारण करता म्हणून सांगितलं. प्रभुपाद सांगताची आम्ही आत्मा खातीर कसं करताची. आमगेले कनेक्शन भगवंताले बरोबर तुटले. एक दिवस प्रभुपाद वॉक करता असताना एक तणाच काड्डी कोण आशिल्ली सुकलेली एक तणा काड्डी तांगेले शिष्यांक दाखयताची. हे जे ग्रीन जे तण दिसता आसा आणि ते सुकलेले ते तण दिसता तांतूं कसं तुमकां फरक दिसता. तांकां ते लक्षांत येयना कसं म्हणून. तेन्ना प्रभुपाद तांकां सिस्टमॅटिकली एक्सप्लेन करताची. तांणी सांगताची हे सुकलेले तण ताजे कनेक्शन तुटले जमिनींतल्यान. एक्चुअली ताजे कनेक्शन तुटले देखून ते सुकून गेला. ताका आनी ते जमिनींतल्यान ताजे कनेक्शन तुटले हे सुकले. आमगेली बीच भगवंताल बरोबर अशी कनेक्शन तुटले देखून आम्ही हे भौतिक संसारांतू हे 84 लाख योनीन फिरता आसाचे. आणि ते ग्रीन जे तण दिसता ते जमिनी बरोबर आसा.
म्हणून ते ग्रीन दिसतात. अनेक सांगतात एक बोल्ट मेळतात प्रभुपादान, तो बोल्ट चलताना मेळ्ळो तो घेतात. प्रभुपाद प्रत्येक वस्तून तू कृष्णाक आणि कृष्णाल ते शास्त्र कनेक्ट करून प्रवच लोकांक तांगेल शिष्यांक नॉलेज दिता उरतात. आणि तो बोल्ट सांगतात ह्या बोल्ट कोणाक ताची आवश्यकता असा. ₹1 4 आण्याक हो बोल्ट मेळता, कोणाक आवश्यकता असा तांणी हे कोणी ताका पळोवच्याक बी येनाची. पण ऍक्च्युली तो बोल्ट तो जागेर असलेली ताची कितलो व्हॅल्यू असा. ते एक बोल्टा निमित्त, ते एक स्क्रूच निमित्त खंयचे तर मशीन बंद पडू शकता, लाखाचे मशीन बंद पडू शकता ते एक स्क्रू निमित्त. पण तो स्क्रू ते मशीना बरोबर जॉईंट ना आणि खंय की पडला असा ताका कोणी विचारना. तशीच आमगेल कनेक्शन भगवंता बरशे असल्यार मात्र आमके ऍक्च्युली व्हॅल्यू, नाहीतर आमकां कसलो व्हॅल्यू ना. म्हणून हांगा प्रभुपादा एक्सप्लेन करतात हे कनेक्शन कशी जाता वापस. आमी ऍक्च्युली भगवंता तुलान कनेक्शन आमगे तुमटील असा. हे कनेक्शन जोडच्याक हे हरे कृष्ण मंत्र भगवंतान दिले असा. केन्ना आमी हरे कृष्ण मंत्र म्हणताची कशी आमी कोणाकची कनेक्ट जावका आल्यारी कशी आमी फोन कॉल करताची, फोन कॉलात नंबर आमी डायल करताची आणि तुरंत आमकां दुसऱ्या बरोबर कनेक्शन जाता आणि आमी तांगे लागीं उलोवच्याक शकतात. तशीच आमी केन्ना हरे कृष्ण मंत्र जप करताची तेन्ना आमगेले कनेक्शन डायरेक्ट भगवंता बरोबर जाता. आणि केन्ना भगवंता बरोबर आमगे कनेक्शन जाता आमी हे भौतिक प्रपंचांतल्यान भगवत धामाक जावच्याक एक सुगम मार्ग तयार जाता. ताजे खातीर आमी हरे कृष्ण मंत्र म्हणका म्हणून प्रभुपाद आमकां सांगतात. गोविंददास सांगतात तांगेले भजन तू भजहु रे मन श्रीनंद नंदन अभय चरणारविंदरे. ते भजनांतू गोविंददास सांगतात की ए जन यौवन पुत्र परिजन येते की आचे परत रे कमल दल दल जीवन तलमल भजऊ हरिपद नीती. त्यांनी सांगतात हे संपत्ती, हे पुत्र परिजन, हे मित्र आणि हे तुमगेले यौवन हे उठूची कसले कामाचे निमतात. एकच तुमगेली कामाची किमारी हे शरीराचे संबंधित आहे आणि शरीर तुमका सोन वचका. आता तुमगेली एकच कामाची किमारी आत्मा कदर तुम्ही कसन करतायचे ते मात्र तुम्ही घेऊन जाऊच्या शकताची. आणि आत्मा कदर जे करतायचे ते आध्यात्मिक वस्तू कसन करता तुम्ही आध्यात्मिक विषय कसन करतायची तो मात्र आत्मा बरोबर कनेक्ट होता आणि तो मात्र तुम्ही घेऊन जाऊच्या शकताची. नाही जाली बाकी सर्व हे भौतिक शरीराक संबंधून आशिल्ले म्हणून गोविंददास हांगा हे भजन सांगतात. पण आमी हे हरे कृष्ण मंत्रच कसल्याक म्हणका म्हणले एक प्रश्न येता. हरि कीर्तन मात्र कसं नाही करका. आम्ही कसले तपस्या करच्या नावे, आम्ही कसले यज्ञ याग करच्या नावे म्हणून आम कोणाक हे येता तुम्ही खाली कीर्तन करच्यान तू भजन करच्यान तू जास्ती इम्पॉर्टन्स दितात हरे कृष्णात लोक म्हणून मस्तोक सांगतात. ते ऍक्च्युली प्रभुपादान हे सेपरेट एक हे बनयले न्ही. हरे कृष्णा कीर्तनच करका तुम्ही. हे चैतन्य महाप्रभून जावो, प्रभुपादान जावो, हे शास्त्रांतल्यान घेऊनच आमकां सांगिल्लें आसा. हे शास्त्राचे ऍक्च्युली निचोड उपनिषदान जावो, श्रीमद भागवतमान जावो, भगवद्गीतेन जावो, ताजे आमी कंप्लीट एसेन्स कसन की पळयल्यार हे हरे कृष्ण मंत्रात जप करता. ताजे किंद दुसरे उपाय ना म्हणून सांगिल्लें आसा. एक 11th कांटन तू 12th कॅन्टन तू सांगिल्लें आसा कलेर दोष निधे राजन अस्ति एको महान गुणान कीर्तनादेव कृष्णस्य मुक्त संगम परम व्रजेत म्हणून सांगिल्लें आसा. श्रीमद भागवतम 12वे स्कंद 3रा अध्याय 51 श्लोक आणि 52 श्लोकांतू एकदम क्लियर सांगिल्लें आसा की कलेर दोष निधे राजन अस्ति एको महान गुणान कीर्तनादेश देव कृष्णस्य मुक्त संगम परम व्रजेत. हांगा परीक्षित महाराज विचारता हे कलियुगांतू इतले दोषांतू भरलेले हे कलियुगांतू भगवंताला प्राप्ती करच्या कशे साध्य असा.
म्हणून सांगितलं शुकदेव गोस्वामी सांगतात हे भले दोषान भरलेले उरताले कलेर दोष निधी राजन निधी म्हणारी ओढ हे कसं म्हणतात काय ओढ निधी सागर म्हणे असल अंतू एक महागुण असा ते कसल महागुण कीर्तनादेव कृष्णस्य मुक्त संगम प्रम्र हे जन्म मरणाचे बंधनांतून मुक्त जाऊन आम्ही भगवंताला धामाक जाऊच्या वच्चाक शक्ताची मग हे श्रीमद भागवतम हे अमलम पुराणम अठर पुराणामितरी हे श्रेष्ठ पुराण म्हणून सांगितलं असा कित्याक ती म्हणारी हे पुराण बरेल नंतर ब्रह्माजीक आनंदाचे अनुभव जल्ला असा कसं लागे मला तू शास्त्र बरेल नंतर तांक मनाक तृप्ती जल नाशिली हाव कसं की चुकला म्हणून तांक दिसता आशिले त्यांना नारद मुनी येता आणि तू मेन विषय बरेल ना भगवंताले ग्लोरिफिकेशन भगवंताला भक्ताला ग्लोरिफिकेशन करना जाल्यार तुका संतुष्ट मेळचा कशें साध्य असा आणि हे तू आशिले श्रीमद भागवतमाचे रचन कर त्यांना मात्र तुका तृप्ती संतुष्ट मेळचा साध्य असा आणि म्हणून त्यांनी ते श्रीमद भागवतम बरेल असा आणि ते श्रीमद भागवतमांत 12वे स्कंदांत स्पष्ट दिल्लं असा हे हरिकीर्तनाने शिवाय दुसरं कसले नाम आणि 52 नेक्स्ट श्लोकांत बी सांगितलं असा क्रतौ यध्यायतो विष्णू त्रेतायाम यजतो मखे द्वापरे परिचर्यायाम कलौ तद हरिकीर्तना कृतयुगांतू मा सत्ययुगांतू जे काही तपस्या करून कोणाक कसल फल मेळत आशिल्ले त्रेतायाम यजतो मखे त्रेतायुगांतू यज्ञ करून कोणाक कसल फल मेळता आणि द्वापरांतू परिचर्यायाम भगवंताले सेव करून वर्शिप करून कसन फल मेळता ते केवल हरिनाम चप्पाळ वाजून नादले ताळ वाजून आम्ही केवल हरिनाम केलेले निमित्त ते तांक कसल फल मेळता सत्ययुगांतू त्रेतायुगांतू द्वापर युगांतू इतलो वटू केल्ली धरून ते केवल हरिनामाचे संकीर्तन केल्ले निमित्त कलियुगांत मेळता म्हणून हांगा 52nd श्लोका 12th कॅन्टो 3rd चॅप्टरांतू क्लियरली सांगितलं आसा आणि श्रीमद भागवतामध्ये एसेन्स कसं की पळूया 18,000 श्लोकांतू लास्ट श्लोक कंक्लुडेड श्लोक कसं ते नाम संकीर्तनस्य सर्व पाप प्रणाशनम प्रणामो दुःख शमनस्तम नमामि हरिम परम कोणाले आम्ही नाम जप करताची कोणाले नाम जप सर्व पाप नाश करताक साध्य असा आणि कोणाला नाम जप करून दुःखांतुलान हे संसाराच्या दुःखांतुला बाहेर येवच्या साध्य असा तसल परमात्मा हरिले हरिक हाव नमन करता म्हणून श्लोकान सांगितलं अंत सांगितलं असा केवळ भगवंताला नाम स्मरणेनं तो दुःखांतुला बाहेर येता आणि सर्व पापांतुला मुक्ती जाता हे हरिनामाचे मेन जे बेनिफिट म्हणून हांगा सांगितलं असा लास्ट श्लोक आहे श्रीमद भागवतमान लास्ट श्लोक म्हणतात पुरा एसेन्स कशी भगवद्गीतेन तो भगवंत सांगताची सर्व अध्याय नंतर 18.66 सांगतो लास्ट चॅप्टर आणतो भगवंत सांगता सर्व धर्मान परित्यज्य हाव तू कोट्टू सांगेल असा आणि ऍक्च्युअली एसेन्स कसं की मारी तू कसं ने तू धर्म म्हणून समजून घेतलं असा तो धर्म तू सोड दी आणि मागतो शरण यो सर्व धर्मान परित्यज्य माम एकम शरणम व्रज अहम त्वाम सर्व पापेभ्यो मोक्षयिष्यामि मा शुचः हाव तुका सर्व पापांतला मुक्त करता कसला की मारी धर्म कसल म्हणून कुठना कोणाक धर्म कसल म्हणून कुठना धर्म मारी धर्मस्तु साक्षात भगवत प्रणीतम भगवंताक प्रसन्न करचे मारी एक धर्म लोकांक धर्म म्हळ्यार कसल म्हणून कुठना भगवंताक प्रसन्न करचे हांगा कृष्ण सांगता असा ताका तुम्ही कसले ते धर्म म्हणून लेखून घेतलं असा तो धर्माक त्याग करा शास्त्राक त्याग करायचं सांगितलं ना भगवंतानी धर्म सोडा मारी शास्त्र हे उठू सोडायचं सांगितलं तुमगेली मातेनं तुमगेली विचारानं कसं तुम्ही धर्म म्हणून समजून घेतला असा ताका बाहेर हे करा आणि मिगील शरण या
मागीर शरणविच म्हळ्यार भगवंताक संतुष्ट करते आणि भगवंताला सेव करते तोच एक धर्म. ताजे शिवेची आणि दुसरं कसलेंय तुम्ही करच्या गेल्ले असल्यार तो ऍक्च्युअली धर्म नाही आणि तो धर्म तुम्ही समजून घेतला असले ते सोडून हे हांव सांगता ते करा म्हूण भगवंत भगवतगीतेंत सांगता आसा. तांतू बी एसेन्स त्याचे दिल्ले आसा आणि हांतू बीच भागवतमान हेचे दिल्ले आसा. आणि चैतन्य महाप्रभू स्वयं चैतन्य महाप्रभू येतात आणि भगवंताले नाम संकीर्तन सांगच्याचे येतात. कसं लायक म्हळ्यार कृष्णान सांगले कलियुगा भितरी हरिनाम संकीर्तन असं दुसरं कसले ना आणि भगवंताला भक्ती करका हरिनाम संकीर्तन करता. पण ते डेमॉन्स्ट्रेट करच्याक स्वयं कृष्ण भक्ताल रूपार येतात ते चैतन्य महाप्रभू. ते 11th कॅन्टन तू पहिले सांगील असा चैतन्य महाप्रभूने येवचे पहिलेची 11th कॅन्टन तू सांगील असा. नवयोगेंद्र आणि निमी राजा किंग हे राजा निमी आणि नवयोगेंद्राले संभाषण सांगेल असा. कृष्ण वर्णम तुषा कृष्णम सांगोपांगास्त्र पार्षदम यज्ञ संकीर्तन प्राय यजंती ही सुमेधसा सांगितलं. कृष्ण वर्णम तुषा कृष्णम म्हळ्यार अर्थ कसं भगवंत कृष्ण अवतरण करता असा पण तागेल कॉम्प्लेक्शन तागेल कलर जो आहे तो कृष्णाल नाही. कलर कसलो गौरंग महाप्रभू आम्ही पळयते तो कलरू काळू नाही ब्लॅक नाही. तांणी हांगा हे भगवंत चैतन्य महाप्रभूले अवतार हो गुप्त अवतार पण हांगा क्लियरी तांगेले नाव हानी सांगिल ना. हांगा कसं सांगिल असा कृष्ण येता असा पण तागेल कलरान येता ना. कसं लाग चैतन्य महाप्रभू आयले तांगेले दुसरे एक उद्देश एक तरी संकीर्तन आंदोलन हे करचे आयले दुसरे तांकां राधा राणीले कृष्णा वयले प्रेम कसले ताजे अनुभव करचे आयले म्हणून तांणी राधा राणीले मूड घेवन तांणी आयले आसा म्हणून तांगेल कलर जो आहे गोल्डन कॉम्प्लेक्शन गौरांग म्हणून आम्ही आपयते. तशीची कृष्ण वर्णम सांगोपांगास्त्र पार्षदम तांगेल पार्षद भक्त लोकांक तांगेल बरोबर घेवन येता आसा. सांगोपांगास्त्र पार्षदम यज्ञ अस्त्र कसले तांगेले हरिनाम संकीर्तन श्री हरे कृष्ण महामंत्र तांगेले अस्त्र आणि तांगेले संगी तांगेले पार्षद भक्त लोकांक घेवन येता आसाचे. आणि यज्ञ कसले हरे कृष्ण संकीर्तन यज्ञ यज्ञ संकीर्तन प्राय यजंती ही सुमेध आसा. जो कोणी ते संकीर्तन आंदोलना भितरी जॉईन जाता ताका जुडता तो सुमेध आसा. मेध आसा पण म्हळ्यार तो इंटेलिजंट. हांगा सुमेध आसा म्हणून सांगिल्लें आसा तो कितलो मोस्ट इंटेलिजंट म्हणून हांगा सांगिल्लें आसा. तशीची आम्ही हे शास्त्राचे प्रत्येक उपनिषद घ्या उपनिषदान कलीर संतरण उपनिषद कली संतरण उपनिषदान सांगिल्लें आसा हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे हरे इति षोडशकम नाम नाम कलिकल्मषनाशनम नार्थो परतरूपायो सर्व वेदेषु सर्व शास्त्र सांगता हे हरे कृष्ण मंत्र हे 16 अक्षर मंत्र सोडून दुसरे कसले कलियुगांत उपाय ना भगवंताल प्राप्ती करच्या म्हणून हांगा उपनिषदांत बी सांगिल्लें आसा भगवद्गीतेंत बी सांगिल्लें आसा भागवतांत बी सांगिल्लें आसा. ताजे खातीर हे आम्ही भगवंताल नाव हे कलियुगांत आम्ही कितले जाता तितले सिरियसली आमगे जीवनांत घेवच्याक प्रयत्न करता. असं लायक मनुष्य जन्मांत मात्र आम्ही हे भगवंताल नाव घेवच्याक शकताचे आणि मनुष्य जन्म परत परत आमकां मेळटा म्हळ्यार कसलो हे ना निक्की ना 84 lakhs 84 मारी 84 lakhs स्पीसीस ಅಂತ आम्ही फिरनो जलज अनवलक्षण फिरनो आम्ही हे मनुष्य जन्माक प्राप्त केल्लो आसा. आणि आमकां गुतना मुखार पण ते आमकां एक चान्स घेवया नेक्स्ट टाइम हांव येता भगवंता नाव घेतालो म्हणून आमकां गुतना नेक्स्ट आमगे जन्म मनुष्याला येतालो की ना ते भगवंताक मात्र गुत आसा. ताजे खातीर आमकां आतां मेळिल्लो आसा. आता आमकां भगवंताला नाव मेळिल्लें आसा भगवंताला भक्त मेळिल्ले आसाची आणि मनुष्य जन्म बी मेळिल्लो आसा. हे पुरा कॉम्बिनेशन आसा आमकां ताजे पुरा आमी युटिलायज करून उपयोग करून आमी हे जन्मान तुलानाची
भगवंताला कनेक्शन करून भगवंताला धामाक वच्चाक प्रयत्न करका. हरे कृष्णा. आता माधवीलीला अनेक राऊंड जप करताली. ताजे नंतर आम्ही थोडे इम्पॉर्टंट बेनिफिट कसले आम्ही हरे कृष्ण मंत्र जप करताय ताजे बद्दल बी थोडे संक्षिप्त बोलूया. हरे कृष्ण. श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद आदि गौर भक्तवृंदा नमाचार्य श्री हरिदास ठाकुर जय. हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे कृष्ण कृष्ण हरे राम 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 हरे कृष्ण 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 हरे राम राम राम
हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे राम राम हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे राम राम हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे राम राम हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे राम राम हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे राम राम हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे राम राम हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे राम राम हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे राम राम हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे राम हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे राम राम हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे राम हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे राम राम हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे राम हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे राम राम हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे राम राम हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे राम राम हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे राम राम हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे राम राम हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे राम राम हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे राम राम हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे राम राम हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे म्यूट जल प्रभु। राम हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे राम हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे राम राम हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे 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 म्यूट जल प्रभु, वापस म्यूट जल। हरे कृष्ण प्रभु जी, म्यूट चला। राम हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे राम राम हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे राम राम हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे राम राम हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे राम राम हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे राम राम हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे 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 राम हरे हरे, श्रील प्रभुपाद की जय। हरे कृष्ण। आता आम्ही पळूया की हे हरे कृष्ण मंत्राचे जपा निमित्त आमकां कसन बेनिफिट आसा। हे फर्स्ट कसन की मारी मनाक फोकस करता, आमगेल मनाक फोकस करच्याक एक हेल्प करता, मदत करता।
आमगेल मन सूक्ष्म कशी आमगेल स्थूल शरीर असा भूमी रापो नलो वायू अग्नी आकाश आणि जल पृथ्वी हाजेन आमगेले स्थूल शरीर कशें बनेल आसा तशीच आमगेले एक सूक्ष्म शरीर बी आसा ते सूक्ष्म शरीर म्हळ्यार मन बुद्धी आणि अहंकार हे मन सूक्ष्म शरीर आशिल्ले निमित्त हाका कंट्रोल करच्याक सूक्ष्म वस्तू जावका स्थूल वस्तून आम्ही मनाक कंट्रोल करच्याक साध्य ना आता मस्त लोक मेडिटेशन हॅव टू प्रोसेस आणि करतात मन कंट्रोल करच्याक पण ऍक्च्युली मनाक कंट्रोल करच्याक ताका सूक्ष्म आशिल्ले निमित्त ताका सूक्ष्म ताजेकिंत सूक्ष्म वस्तू जावका मना कंट्रोल करच्याक ताजेकिंत सूक्ष्म कसले हे भगवंताला नाम सूक्ष्माति सूक्ष्म म्हणतात तसं लाग मारी हे तीन सूक्ष्म शरीरानंतर बी अनेक शरीर असतात ते आत्मा हे तीन मन आणि बुद्धी आणि अहंकार हे तीन सूक्ष्म शरीराकिंत सूक्ष्म आत्मा आणि ते आत्माकिंताची सूक्ष्म परमात्मा आणि हे नाव हे परमात्माले नाव दिकून आमका हे परमात्मा नाव घेतले निमित्त हे आमका आमगेल माइंड कंट्रोल करच्याक फोकस करच्याक रेग्युलेट करच्याक साध्य जाता म्हणून आमका सांगितलं सांग आणि केन्ना आम्ही सकाळी उठून भगवंताला नाम जप करतात आमगेल पुरा दिवस सिस्टमॅटिक होता तसं लागणार केन्ना आम्ही सकाळी उठून जप चाल करतात जप केल्यानंतर आमगेल मन एकदम शांत असता आणि आम्ही कोणाशी इंटरॅक्शन करताची कसले परिस्थितींतू आमका हे मन शांत आशिल्ले निमित्त चंद रीतीनं आमगेले उठूची दिवसाचे कार्य करच्याक आमगेल मन आमका सहकार करता आणि आमगेल वेळ असा सकाळच्या सांजेपर्यंत तो वेळ आमका सकाळी उठील निमित्त आमचो त्या वेळांतू आमका कसं कसले काम करचे आसा ते आमका सिस्टमॅटिक करच्याक एक मदत मेळटा हे एक दुसरे बेनिफिट आसा तिसरेच कसं की केन्ना आमी हरिनाम घेवचा सुरू करताची आमगेले एक वायट प्रकारचे हॅबिट आसा ते आमकां दूर जायत वता केन्ना आमी भगवंताला नामस्मरण करताची ऑटोमॅटिकली वायट हॅबिट दूर जाता आमी प्रभुपाद सांगताशिल्ले तुम्ही भगवंताला नाम घेत ऑटोमॅटिकली बाकी सर्व तुमकां सोडून वताले तुम्ही कसले सोण हरिनाम घेवका म्हणून आवश्यकता ना ताका प्रभुपादान पहिले दीक्ष दिताना कोणाक 4 नियम बी सांगिल्ले नाशिल्ले केन्ना दीक्ष दिले नंतर ताणे एक बोर्ड बरोवन लावलो कोण दीक्ष घेतला असता ताणे हे 4 नियम फॉलो करता ऑटोमॅटिक भगवंताला नाव घेताचे भगवंताला संग करताचे हे ऑटोमॅटिक सोडता आम्ही कोणाक जबरदस्ती हे सोडका ते सोडका आणि तू हरिनाम घेवका म्हळ्यार कोणाक साध्य ना हे कष्ट आम्ही हरिनाम घेताचे हरिनामान तितलं पवर असती तो ऑटोमॅटिकली आमगेली बॅड हॅबिट्स आमगे वाईट कसले आमगेली कृती आम्ही करताचे ऑटोमॅटिक कमी जाता येता आणि वाईट वातावरण दूषित वातावरण नेगेटिव्ह करते असतरी आमगे लाग घेना आणि भगवंताला नाव हे पवित्र हरे कृष्णा कनेक्शन प्रभुजी तुम्ही म्यूट आहात सची भगवंताला नावाक आणि भगवंता कसल्याचे अंतनाश निमित्त केन्ना भगवंताला नाम उच्चार करता भगवंताला नाम जप करता नेगेटिव्ह कसल्याची एनर्जी आमगे लाग बियाणे आणि कसल्याची वाईट विचार असे लोक बी आमकां मेळचे आयले आमगेले जप करचे ना
प्रभुजी तुमगेल वॉइस गेल्लेलो आसा आयकना. तांगेले कनेक्शन गेल्लेलो आसा की म्हणून मेसेज येता की म्हणून पळोवया ना म्हणजे हे सेशन आमकां मुखार सोन अनेक पण दवरूं सांगया बॅलन्स पोर्शन. आणि सांगिले एक श्लोक बारीकूश आशिल्ले श्लोक म्हाका आशिल्ले त्यांनी 12 स्कंदातून 3 अध्यायातून सांगिले 51 कलेर्दोष निधे राजन अस्ति को महान गुणा कीर्तना देव कृष्णस्य मुक्त संगम परम रचे. हे त्यांनी त्यांच्या स्कंदातून नाही 12 स्कंदातून अशिल्ले श्लोक त्यांनी सांगिल्ले आशिल्ले त्यांनी सुरवेर पॉइंट आउट करताना. हरे कृष्णा. हा प्रभुजी आता क्लियर आसा. तशेंच जप आमी करताचे तेन्ना आमकां सात्विक विचार येता आणि रजस आणि तमो गुणांतल्यान आमी भायर येवन सत्व गुणांतू येताचे. आणि प्रभुपाद बी सांगताचे शुद्ध सत्व वचकालेरी पयले आमकां सत्व गुणांत येवका. सत्व गुण आयलसे आमी शुद्ध सत्व वचक साथ दिना. तेन्ना असले आमी भगवंताले भक्ती करताची, भगवंताले भक्ताले संग करताची आणि जप करताची तेन्ना आमी सात्विक गुण आमगेल्या आंगांतू येता आणि सात्विक विचार आणि आमगेले आचारांत बी सात्विक आचार हे वटूची आमी दिसता आमगेले जिवनांत. आणि मन शांत असलेली आमकां कसलेची आमगे दिवसाची खंयचे ऍक्टिव्हिटी तो कसलेची प्रॉब्लेम ना आशिना आमी चंद रीतीन करशाक साध्य जाता. खंयचे परिस्थितीरी आमी विचलित जायनाची म्हणून हांगा सांगिल्लें आसा. केन्ना आमी भगवंताचें नाम जप करताची श्रद्धेन तेन्ना आमी खंयची आमगे जिवनांत खंयची परिस्थिती आयली तिकीची आमी ताका विचलित जायनाची म्हणून हांगा सांगिल्लें आसा. आनी मस्त उदाहरण आसा हे हरिदास ठाकूर तांकां 22 मार्केट प्लेसान मारले तिकीचे तांणी हरिनाम सोडनाशिल्ले. कोलवेचे श्रीधर तांकां घालच्याक एक कपडे नाशिल्ले पण तांणी रात्री देवाल नाव घेता आनंदाने नाचत आशिल्ले भगवंताल नाव घेता. एक तांगेले पूर्ण कपडेचे एक शर्ट बी नाशिल्ले के तांगेले शर्ट अशें आशिल्ले के कपडे के तांगेले धोती आणि हे वेगवेगळे कलराचे कपडेचे जॉइंट करून शिवलेले कपडे घालून घेत आशिल्ले ते. एक खंयचे कलराचे कपडे तांगेले ओरिजिनल ते कोणाक कळनाशिल्ले. तसल परिस्थिती तू ताने एक झोपडेंत उरनू तांणी केन्नाची दुःखाचे अनुभव केले ना. कसल्याक मातार हरिनामाचे तांणी आश्रय घेतलो. तितले खंयचीच परिस्थिती आयली कीची आणि आमी द्वापरांत ते भगवंताले मित्र सुदामाल बी पळयता. सुदामा
24 तास भगवंताला नाव घेत आसले आणि तांगेल जीवनात कितले वाईट परिस्थिती आयली की त्यांनी केन्ना भगवंताला नाव घेवचे सोडना. तशीच प्रत्येक उदाहरण आम्ही घेतल्यार मस्त उदाहरण आसा. तुकाराम महाराज, पुरंदरदास, कनकदास कितले लोकांना उदाहरण आसा. त्यांनी भगवंताला नाव खंयचेय परिस्थितीर कनकदासाक बी कितलो त्रास आयलो तांगेल जीवनात तरी सुद्धा त्यांनी भगवंताला नाव सोडना. त्यांनी भगवंताला नावाक आश्रय घेतलो. तशें देखून त्यांनी खंयचेय परिस्थिती तांगेल जीवनात आयली की त्यांनी विचलित जावनाचे. हे आम्ही हरिनामा संकीर्तना इम्पॉर्टन्स आम्ही कसन कत्र हे जप करका म्हणलेले विषय आम्ही आज चर्चा केलो. आता आम्ही ऑलरेडी लेट जाल्लो आसा. एक भजन सांगिल्लें आसा मुरलीधर चरण प्रभू. आता टाइम आसल्यार हा म्हणताना हरे कृष्ण भजन कीर्तन करून हे करची की कसं म्हणून सांग. हाँ प्रभुजी हरे कृष्ण कीर्तन वाइंड अप करिए. हाँ ऑलरेडी लेट चल आसा. ओके ओके. हरे कृष्ण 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 हरे हरे राम हरे राम राम Hare Krishna, Krishna Krishna Hare Hare, Hare Ram, Rama Ram, Hare Hare. हरे कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे हरे Krishna Krishna Hare Hare, Hare Ram, Ram Hare Hare. हरे कृष्ण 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 हरे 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 राम हरे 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 कृष्ण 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 हरे हरे कृष्ण राम राम कृष्ण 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 हरे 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 राम हरे कृष्ण
ऐका ना प्रभूजी. वॉइस ऐका ना, करताल मात्र ऐकत असं. हरे कृष्णा हरे कृष्णा हरिनाम संकीर्तन जय श्रील प्रभुपाद जय अनंत कोटि वैष्णव वृंद की जय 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 श्री राधे श्याम। हरे कृष्णा माधव चरण प्रभु हर ग्रेस माधवी लीला देवी बासी माता जी. भारी लायक जेवणाचे सेशन झालेलं असं हरिनामा विषय इतले प्युरिफाय झाली की हृदय की भगवंताला नाव तांगेले गुण महिमे जप करचे आमका या तुम्ही लास्ट 1.5 hours सांगू सांगून दिलेलं असं पुरा बांधवा तांकांनी आमका इतली लायकी दिसली की आणखी जे देवाल केदनाय नाव तास ते स्कोर म्हणलं हुडगास काढची ते स्कोर म्हणलं मागून घेता असायची पुरा बांधवा तांकां मागून घेता असायची की या सेशनाचे रेकॉर्डिंग पुरा जाणा पेटोयाची आणि तांकां ते बेनिफिट सांगून दियाची की जप केल्यारी इतले लायक बेनिफिट्स असता कशी एक ग्रहस्थ जावन आशिल तांकां जप करू जाता तांकां मुखारसून व्हरू जाता देवाल नामांत कितले मुख्य आसा म्हणाले सगळ्यांक सांगून दिवचे तशीच आसो म्हणून सांगून मागून घेता असाची
शिला प्रभुपादालगी आणि चैतन्य महाप्रभू ತಂಗೆಲ ಬ್ರಹ್ಮ ಮಾಧವ ಗೌಡಿಯ ಸಂಪ್ರದಾಯ ಅಂತೂ ಶಿಪುಣಿ ಏವನು ಪೂರ ಬಾಂಧವ ತಂಗ ತಜೆ बेनिफिट मेळ्ळो म्हूण सांगून प्रार्थना करता आसाचे आमी सगळ्याले परमिशन आस म्हूण जाल्यार इस्क्रेस माधव चरण प्रभू आणि माताजी परमिशन आस म्हूण जाल्यार आयच्या सेशनाक आमकां विराम दिवया भारी क्विक जावन हांव एक दोन अनाउन्समेंट करता आसा आई संजय दशावताराचे सिरीज आसा तातूंत इस्क्रेस परमेश्वर कृष्ण प्रभू आणि फर्स्ट टाइम भागवत पुराण सेशन दिता आसाची त्यांनी बुद्धाल विषय सांगून दिता आसा त्यांनी गोवा तुकुन हिज होलिनेस भक्ती विकास स्वामी महाराज शिष्य पर मंडे सोमवार हर ग्रेस रेवती प्रिया माताजी आणि हर ग्रेस बलराम किंकर प्रभू लास्ट सेशन आसा बुक्सार द बेसिस तेवे मिस कोरनाकाची म्हूण सांगून आयच्या सेशनाक आमी विराम दिवया प्रभुजी सेशनाक कंक्लूड करूयात की माताजी हरे कृष्णा प्रभु हरे कृष्ण थैंक यू वेरी मच थैंक यू प्रभु जी थैंक यू माता जी वाञ्छा कल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः अनंत कोटि वैष्णव वृंद की जय थैंक यू सो मच माता प्रभुपाद की जय थैंक यू प्रभु जी।